सुनील सुट्टीनिमित्त गावी आला होता. असेल साधारण 17-18 वर्षांचा. गावी त्याचा संजय नावाचा चुलत भाऊ त्याच्या आई वडील आणि आजी आजोबांसोबत राहत होता. संजय वयाने सुनील एवढाच असल्याने त्यांचं तिथे चांगलंच जमायचं. शिवाय वाडीतील संजयचे मित्रही तिथे एकत्र जमायचे आणि त्यांची मजा मस्ती आणि खेळ चालायचे. क्रिकेट हा तर त्यांचा आवडीचाच विषय होता. घरातून सकाळी 8 वाजता निघालेली ही पोरं रात्री 7 ते 8 वाजेपर्यंत घरी येत नसत. पण दमून घरी आल्यावरही त्यांच्या गप्पा काही संपत नसत. घरचे सगळे झोपले की रात्री 10 वाजता ते सगळे पुन्हा एकदा जमत आणि गावच्या गजाली करत, म्हणजेच गावातल्या इकडच्या तिकडच्या गप्पा मारत. असंच गप्पा मारता मारता त्यांचा विषय फिरण्याकडे गेला. रोज रोज क्रिकेट खेळण्यात मजा तर येत होती, पण एक दिवस आपण काहीतरी वेगळं करू असं म्हणत ते फिरण्याचा प्लॅन ठरवू लागले. एक म्हणाला आपण समुद्रावर जाऊ, दुसरा म्हणाला नदीवर जाऊ, तिसरा म्हणाला गावच्या मंदिरात जाऊ. सगळेजण संजूकडे पाहू लागले. काय रे संजा, तू कशाला गप्पा आहेस? तू पण सांग की एखादं ठिकाण. संजू जरा विचार करून म्हणाला, आपण भूतोबाच्या टेकडीवर जाऊ. तसे सगळेच संजूकडे पाहत राहिले. त्यांच्या गावाबाहेर एक भूतोबाची टेकडी म्हणून प्रसिद्ध होती. त्या टेकडीवर पाहण्यासारखं तर तसं काही खास असं नव्हतं. सगळा जंगलाचा परिसर होता. पण असं मानलं जायचं तिथे येणाऱ्या प्रत्येक नवख्या माणसाला तिथे एकदा तरी भूताचा अनुभव हा येतोच येतो. भूतोबाच्या टेकडीबद्दल लहानपणापासूनच त्या मुलांनी बरंच ऐकलं होतं, पण तिथे जायचं धाडस मात्र कोणीच केलं नव्हतं. त्या टेकडीवरचा रस्ता हा गावाबाहेर जायचा एक जुना लॉंगकट रस्ता होता. तिथे कुठे लोकवस्तीही नव्हती, म्हणून मुद्दामून कधी त्यांचं तिथे जाणंच झालं नव्हतं. सगळ्यांनी एकमताने ठरवलं, आपण संजू म्हणतोय तिथेच जाऊ, भूतोबाच्या टेकडीवर. साधारण 10:30 वाजता त्यांचं बोलणं संपलं आणि ते आपापल्या घरी निघून आले. माहीत नाही का, पण त्या रात्री संजूला काही झोप लागेना. तो रात्रभर त्या भूतोबाच्या टेकडीचाच विचार करत राहिला. शेवटी रात्री उशिरा कधी त्याचा डोळा लागला. सकाळ झाली. आवराआवर करून सगळे मित्र सकाळी 9 वाजताच तयार झाले. ते एकूण 5 जण होते. शरीराने सगळेच काटकळ असल्याने एका बाईकवर 3 आणि एका बाईकवर 2 असे आरामात बसून ते भूतोबाच्या टेकडीवर जायला निघाले. तिथून निघताना त्यांच्या मनात कमालीचा उत्साह होता. ती जागा नेमकी कशी असेल, तिथे त्यांना खरंच एखादं भूत दिसेल का, वगैरे वगैरे. गावचा तो वळणावळणाचा रस्ता कापत 2ही बाईक सुसाट वेगात निघाल्या. हळूहळू रस्त्याकडेची घरं विरळ होऊन मग काही वेळाने दिसेनाशीच झाली. जंगलाचा परिसर चालू झाला होता. घड्याळात पाहिलं तर सकाळचे 10च वाजले होते. पण त्या रस्त्याकडेला वाढलेल्या दाट झाडांमुळे आणि रस्त्यावर ठिकठिकाणी झाडांच्या सावलीमुळे अंधार पडला होता. सुनील आणि संजू हे दोघेच एका बाईकवर पाठून चालले होते आणि ती गावची 3 मुलं त्यांच्या पुढे एका बाईकवरून. अचानकच पुढच्या बाईकवरून जाणाऱ्या मुलांनी संजूच्या बाईकला बाईकवरूनच थांबण्याचा इशारा केला. संजूने सुनीलला रस्त्याकडेला असलेल्या त्या दगडांच्या ढिगाऱ्याकडे बोट दाखवलं. ती एक हद्द किंवा वेश होती. पुढचा प्रवास चांगला व्हावा यासाठी इथून जाणारे लोक त्या वेशीवर प्रसाद म्हणून छोटासा दगड टाकत, कारण पुढचा रस्ता हा भूतोबाच्या टेकडीचा होता. त्या 5ही जणांनी तिथले छोटे छोटे दगड उचलले. ते तिथे टाकणार तोच सुनील म्हणाला, थांबा, हे जर सगळं खरं असलं आणि आपण जर असं केलंच तर मग आपल्याला भूताचा अनुभव कसा येईल? सगळ्यांनाच सुनीलचं बोलणं पटलं, पण सुनील तिथवरच थांबला नाही. मी काय म्हणतो, आपण असं काहीतरी करू ज्यामुळे ते भूत स्वतःहून आपल्या समोर येईल. काय करायचा विचार आहे तुझा? त्या मुलांनी सुनीलला विचारलं. तसा सुनील त्या दगडांजवळ गेला आणि त्याने त्याच्या पॅन्टची झीप उघडली. अरे वेड्या, काय करतोस हे? असं ओरडत संजूने त्याला बाजूला केलं. इथे असं काही करू नकोस ज्याने आपल्या जीवावर बेतेल. तुम्ही पण ना, असं म्हणत सुनील पुढे जाऊन एका झाडाआड मोकळा झाला. त्यांनीही मग कोणीच हा विषय तितका वाढवला नाही.
ते सगळेच बाईकवर बसले आणि पुढे निघाले. भुतोबाच्या टेकडीला सुरुवात झाली होती, म्हणून त्यांनी बाईकचा स्पीड कमी केला होता. ते इथे तिथे पाहत होते, पण भीती वाटावी असं तिथे काहीच नव्हतं. समोरून एक वयस्कर माणूस येत होता. त्यांनी त्यांच्या बाईक थांबवल्या आणि ते त्या माणसाला विचारू लागले, काका, आम्ही बाजूच्याच गावातून आलोय. इथे कुठे पाहण्यासारखं काही आहे का? त्या माणसाने जरा विचार करत त्यांना सांगितले, इथून पुढे काहीच अंतरावर एक जंगलात जाणारी पायवाट लागते. तिथून सरळ खाली उतरा. तिथे तुम्हाला एक तलाव मिळेल. त्यात लाल, पांढरी अशी खूप कमळे पाहायला मिळतील तुम्हाला. असं म्हणून तो माणूस तिथून निघून गेला. अरे यार, जाऊ दे, भूत नाही तर नाही, किमान कमळं तरी पाहायला मिळतील, असं म्हणत ती मुलं रस्त्यावरून पुढे निघाली. काही अंतर गेल्यावर त्या माणसाने सांगितल्याप्रमाणे जंगलात खालच्या बाजूला जाणारी त्यांना एक पायवाट दिसली. रस्ता खडबडीत आणि उताराचा असल्याने त्यांनी त्यांच्या बाईक मुख्य रस्त्यावरच थांबवल्या. ते सगळेच उतारावरून खाली येऊ लागले. खाली उतरत असताना सुनीलला एका झाडाआड मगाचाच माणूस उभा दिसला. त्याला पाहून सुनीलच्या छातीत एकदम धस्सच झालं. हा तर मगाशी पाठी गेला होता. इतक्या लवकर त्यांची नजर चुकवून तिथे येणं शक्यच नव्हतं. सुनील हे त्याच्या मित्रांना सांगणार तोच तो कुठे गायब झाला. आता हे मित्रांना सांगितलं असतं तर भूत न मानणाऱ्या सुनीलवर ते फक्त हसलेच असते. पाठून संजूने सुनीलला धक्का देत म्हटलं, अरे थांबलास का? चल पुढे. सुनीलनेही मग ते त्याच्या मनातच ठेवलं, पण तो इथे तिथे त्याची नजर फिरवत होता. बराचसा उतार उतरल्यावर त्यांना झाडीपल्लीकडे काहीतरी चमकताना दिसलं. सूर्याच्या उजेडात तिथलं पाणी चमकत होतं. त्यांनी उतारावरूनच एकदा नीट पाहिलं तर तिथे तलाव नाही तर फक्त काळा चिखल होता. तिथे रंगीबेरंगी कमळं तर नाहीच, संपूर्ण दलदल होती. अरे, त्या माणसाने आपल्याला हे कुठे आणलं? असं म्हणतो न म्हणतो तो सुनीलचा पाय एका दगडावरून घसरला आणि तो सरळ घसरत खाली गेला. तो सरळ त्या चिखलात जाऊन पडला. तो त्या दलदलीत कमरे एवढा आत रुतला होता. त्याचे मित्र सावधच त्याच्या मदतीला खाली उतरून येऊ लागले. तिथे सुनील घाबरला होता. तो मदतीसाठी मित्रांना हाका मारत होता. तोच त्याची नजर त्याच्या मित्रांच्या पाठी गेली. त्यांच्या पाठी मगाचाच तो माणूस उभा होता, पण यावेळी त्याच्या चेहऱ्यावरचे भाव काही भयानक दिसत होते. तो धावतच वरून खाली आला. सुनील काही बोलणार तोच त्याने संजू आणि त्याच्या मित्रांना धक्का दिला. ते सगळेच धडपडून त्या चिखलात पडले. सगळे आरडाओरडा करत हातपाय मारत होते. तेव्हा संजू त्यांना शांत करत बोलला, थांबा थांबा, गोंधळ घालू नका. ही एक दलदल आहे. आपण जेवढे हातपाय हलवू तेवढेच यात ओढले जाऊ. सुनीलने तर घाबरतच वर त्या माणसाकडे पाहिलं. तो या सगळ्या गडबडीत पुन्हा कुठे गायब झाला होता. सुनीलला कळून चुकलं होतं या टेकडीला भुतोबाची टेकडी का म्हणतात ते. त्या माणसाने मुद्दामून त्यांना या रस्त्यावर पाठवलं होतं. इथून त्यांचं वाचणं आता जवळपास अशक्यच होतं. तेव्हा संजूला काहीतरी दिसलं. वर उतारावर एक भलं मोठं वडाचं झाड होतं. त्याच्या पारंब्या या त्या दलदलीपर्यंत आल्या होत्या. आपल्याला हळूहळू तिथे जायला हवं. सगळ्यांनी एकमेकांचे हात घट्ट पकडा. हे सांगायला फार सोपं होतं, पण दलदलीतून चालणं काय असतं ते स्वतः अनुभवत होते. संजू कसा तरी वडाच्या एका पारंबी जवळ आला. त्याने ती दोन्ही हाताने घट्ट पकडली आणि स्वतःला त्या दलदलीतून वर काढलं. त्याने कसाबसा त्या उतारावर त्याचा पाय जमवला होता. एक एक करून सगळे संजू पाठून वडाच्या पारंब्यांच्या आधारे वर येऊ लागले. सुनीलनेही एक जाडजूड पारंबी घट्ट पकडली होती. तो त्या दलदलीतून स्वतःला वर खेचू पाहत होता. तोच त्याचा पाय खालून कोणीतरी घट्ट पकडला. सुनील जोरजोरात ओरडू लागला, वाचवा वाचवा, इथे आत कोणीतरी आहे. त्याने माझा पाय पकडला आहे. तो मला आत खेचत आहे. सुनीलचं हे बोलणं ऐकून सगळ्यांनी सुनीलला पकडलं आणि देवाचं नाव घेत त्यांनी त्याला कसं बसं वर काढलं. सुनील रडकुंडीला आला होता. तो थरथरत होता. त्याला एकट्याला तो प्रकार माहीत झाला होता. त्या दिवशी ते पाचही मित्र त्या वडाच्या झाडामुळे कसे बसे वर आले होते. त्यांचं लक्ष वडाच्या खोडापाशी गेलं. तिथे कोणीतरी जुनी दगडी बांधकाम केलं होतं.
त्यावर सगळा पालापाचोळा पडला होता. त्यांनी तो एका काठीने बाजूला केला तर तिथे 4 चिऱ्यांच्या दगडांमध्ये एक गणपतीची छोटीशी मूर्ती ठेवली होती. असं वाटत होतं कोणीतरी मुद्दामून ती तिथे ठेवली असावी. सगळ्यांनी त्यांचे हात जोडले आणि ते तिथून वर आले. ते सगळे चिखलाने माखले होते. ते तसेच बाईकवर बसले आणि परतीच्या रस्त्याला लागले. कोणीही बोलण्याच्या परिस्थितीत नव्हतं. भुतोबाच्या टेकडीवरून निघताना मात्र त्यांनी त्या वेशीवर थांबून हात जोडले आणि त्या वेशीवर दगडांचा प्रसाद वाहिला. भुतोबाची टेकडी. तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी बागुलबुवाला मेल किंवा मेसेज करू शकता. बागुलबुवा. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.